गाडी तर पाठीना नाही त्या गोष्टी काय आवाजाला हलक्याचं नाही का सगळं दिसून तुमचे होता आमची सुरुवात नो एंट्री आता मी बघितली नाही नो एंट्री याच्यामध्ये काय केली सगळी नो एंट्री आजच पाहायला असली ड्युटी काय तुमचे ते बस स्टँड पण तिथे गाडी मोटरसायकल उठवतात नो बाईक दुसरं नो बाईक झाली तुमची त्या दिवशी इतकी वाटतं तुम्ही दोन रस्ते आहेत नो बाईक झाली तुमचे नो काय तुम्ही लक्ष म्हणता पडलं तर आहे तुमचं काय तरी एवढं आहे आमचं सुरू आज पण नो एंट्री आणि सांगता नो एंट्री हा नो एंट्री उडा त्याच्यामध्ये तुमचे मेट्रो आणि सांगतात नो एंट्री नेला तू नो एंट्री नेला मग तू आणि तो सेक्युरिटीला हात करायचा तुझा नंबर